नमस्कार. मी आता आज पहाटे 7 वाजता आलो. तर या ठिकाणी मला सुरुवातीला लक्षात आलं की हे मोरांचे पायाचे ठसे आहेत. तर मग हे मोरांचे पायाचे ठसे आहेत. आणि मग असं लक्षात आलं की हे सुद्धा ही मोठी खुरं आहेत. हे मोरांच्या पायाचे ठसे आहेत. ह्या समोर इकडनं इकडे गेलेला आहे, इकडनं इकडे गेलेला आहे. त्याचबरोबरीने तो तिकडं जाऊन परत आलेला आहे इकडे. तर हे बाणाच्या आकाराचे जे ठसे दिसत आहेत ते कुठल्या प्राण्याचे कळून येत नाही. कदाचित लांडोरीचे असू शकतात. आणि त्याचबरोबरीने हे मोराचे. तर तुम्हाला असं लक्षात येईल की हे मोराचे ठसे आहेत. त्याचबरोबर एक दुसऱ्या प्राण्याचे सुद्धा ठसे आहेत. म्हणजे हा ठसा हा ठसा कशाचा आहे ते लक्षात येत नाही. पण आता इथं चांगल्या प्रकारे मोर नाचून त्याचे ठसे दिसतात. पहा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे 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 असं इकडं ही बारीक ठसे ते पायाचे लांडोरीचे दिसतात. मोर एकासमोर एक असं हे टाकतो. हे असं इकडे गेलेलं आहे. मग इकडे मोठ्या मोराचे पायाचे ठसे आहेत. आता इथं त्रिकोणी ठसे आहेत. हे त्रिकोणी ठसे मोराचेच आहेत का नाही मला शंका आहे. इथेही त्रिकोणी ठसे आहेत. हे त्रिकोणी ठसे आहेत, पायाचेच आहेत. हे खूर आहे. ही पुढची बाजू, त्याच्यानंतर ही पण एक खूर वेगळं आहे. हे खूर वेगळं आहे, हे खूर वेगळं आहे. आणि मग